अय्यप्ಪ सद्या हांव चुकोंगेनो हें कुडाका इली. सुंदरी कसं गो कसले गो तशी किंच मारली तुवें? हांवें काय ना मम्मा अशी कसले गो किंच मारलेलं नाही अशी अशी तोदला तसं म्हणलं री कसं की धरला कसं विषय गोते कसले तू किंच मारलेले? काय ना मम्मा अशीच कसं की विचार मारते गेले. कसं ना मम्मा तू कसं ना म्हणू तोंडान सांगतस तुगल तोंड पडलेलं री कसं की बेजार रसील म्हणकेस ते कसं विषय म्हणून सांगो सैबिनी. ना मम्मा तश कसं नाही ना मम्मा अशीच असतं नव्हे घर म्हणमागिरी. ना ना तू किंच मारलेलं पडेल री हे तुगेल घरा विषय नाही हे हंगाचे कसं की कसं दल गो कसं नाही दाव चापले वे तुका. ना मम्मा कसं नाही चब्बिल ना तश कसं नाही ना अशीच हाव कसं की गोंधळान पडली मम्मा. हा गोंधळ वे ते कसं गोंधळू कसं म्हण सांग आमगेल घरा विषय येतला री हंगा सांग मागिरी गाव पुरा सांगून बैसूनक सैबिनी. ते सांग की नाक की सांगल्यार कसं नाही प्रॉब्लेम जात की सांगणी जाल्यार प्रॉब्लेम जात की कसं करका म्हण कळता ना म्हाका. तू ते कसं म्हण सांग कसं की फरकट असता सांगतस रे बघोगी सांग नुतो आमगेल टाइम वेस्ट कर नका. काय ना मम्मा कसं ना सोडा ती असो. अशी अर्धर सांगू नो मागीर असो सोडा ती म्हणारी कसं गोते सांगतेस री क्लियर जावन सांग. मागीर दुसऱ्या घरा वचून न्हू ते हे म्हूण सांगू न्हू ओपास ते आमगेल कन्ना येऊ तशें कोर नाका कसन विषय कितें हंगा सांग. मम्मा ते विषय सांगल मागिरी तुम्ही मिगेल वैर चूक इलेक्शनाच. सांगले मागीर हांव चूक इलेक्शनच वे तशी म्हळ्यारी कसं की चूक इलेक्चे विषय का कसं म्हण सांग गो. ते मम्मा तुमगेल घरान तू तुमगेले भावाल दिवस मुच्चेल्ली ती. कसं नाही ती म्हण अर्धर अब्बेले सांग. ती चल्ली कोणाकी लव करतस का मम्मा. पयर हांव पळयले आजी हंगा फोनान तू कोणाला की उलयतसिली तो चल्लो म्हाका गोतसल्या वेरी समना मम्मा. ते सांग की नाका की म्हणू त्यांची गोंधळ मम्मा. कसं नाही आमगेल घरात चल्ली कोणाकी लव करतस वे तुका माती समज की ना कोणाकी पळोवन कोण की म्हण लेखू न्हू आता हे खबर घेऊन आयली हवे तू पळ सुंदरी दुसऱ्या घर चेडवल ಬಗ್ಗೆ अशी उलोची सम नाही. ना मम्मा हांव पळयला तीन दुसरी चललोटू अशी बैसून उलोचनी पळयला मम्मा. ते पळयल्ले अनेक वरे ना हांव पळयला मम्मा हांवें पळयला आतवरे ती फोनान उलयतसिली तो चल्लो योग्य नाही मम्मा. पळे मिगेल भावाल चल्ली म्हळ्यारी मिगेले स्ವಂತ दू असील म्हणके तिक्क तू कसं नाही जावं सांगली म्हळ्यारी हांव नूत रपतल नाही. मम्मा हांव फटी सांगता ना मम्मा बदाची अन्याय जावन एक चले चेडवाल जीवन वायट जात नव्हे म्हण हांव सांगील मम्मा. वय वे कसं म्हणू तिका निमगून विचार सिता चिक्की राब खंय पुणी नाही म्हण जावका नव्हे मागीरच तुका ग्राचारू. निकिता हंग एकचुरी आ देवा तुगेले एकचुरुल्लोच काम आसा. हो मांतू आईली एक मिनिट मांतू कसले का म्हाका आपयलेले. ही सुंदरी तुगल वैरी कसं की सांगतस तुगल वैर म्हाका नंबिक आसा देवा
अशींची तिगेल तोंड दंपोच कतीरी तिगेल एद्रक निमगितस बेजार कोण घेनक्कಮ್ಮ फर्स्ट ते मॅटर कसने म्हणून सांग म्हणतो मागीर हाव डिसाइड करता सॅड कोण घेऊची की नाही नाही बेजारू कोण घेऊची की ना हॅपी अशी की म्हणून तू कोणाकी लव करतस खैमू ते फैवे व्हाट हाव लव करचे थू व्हाट इज दिस म्हणतो मक्क ते ನಂಬಿಕೆ ನಾ देवा अशी निमगिलेले ती तू कोणाला कीची उलोचे ते खै की आसिले पळेला खै तकाची डायरेक्टली निमगिल्यारी एक पुरा क्लियर दत नवे म्हणून तितलेची देवा ओ दॅट्स करेक्ट म्हणतो इट्स ओके हाव क्लियर करता आता पुणी कळवे सुंदरी ती कोणाका लव करता ना म्हणू आमगेल चेल्ली तसल नाही गो कोणाकी पळोनू कोणकी म्हण लेखल्या तुमा ना मम्मा ती फटी संतस ती कोणाल की वट बसिले प्रहा पळला मम्मा व्हाट इज दिस सुंदरी दिस इज टू मच तू मिगेला वैरी फटी फटी सांगता इट्स टू मच तू पैरी ते चुरणी गुड्डंतू थई ते रुका मुळंतू तू आणि एक छल्ल हाता हात दोन उल्लोचे हाव पळेल निमित्ती सांगचे तुम्ही दोग जण ते कसकसे की उलयत आसिलींत मो तेदन म्हाका कळला पट्टी सांगू नाक देवा सत्य सांग व्हाट इज दॅट चुरणी गुड्डा हाव थई बसिली कोणाला वाटतो हा कसने उलयता तू देवा पट्टी उलना कमा सत्य उलई आता तू खंचकी एक मूडा रस नकमा नक देवा मुकारी भविष्य भारी वाईट दत्तमा सत्य विषय उलई देवा मक वाईट केलरी होडना तुव दलरी तुगल मानता लगी सत्य विषय उलई अम्मा मक हे गावंतु प्लेसेस सम ಗೊತ್ತನ तुवा मिगेले वैरी फटी फटी सांगता दिस इज टू मच हाव हंगा रबना मानतू आफ्टर ऑल ते मेडल उत्तर ऐकून मगले वैरी I never expected this मानतू हावानी हंगा रबना हाव मिगेले घरा कवता अಯ್ಯೋ ನಾಗೋ ಚರ್ಡ ಮಿಗೆಲ್ ದೂ ಕಸನ್ ಮಣ್ ಮಗ್ ಗೊತ್ನಾವೆ ಮಿಗೆಲ್ ದೂವ ಅಪ್ಪಟ ಬಂಗಾರ ती सुंदर यसनवे ती तुगल वैर कसकसे की मळल नवे तका क्लियर केल हावे नागो मग तुगल वैर फुल्ल ನಂಬಿಕೆस आणि वापस घरावत म्हण पर सांगू नाक देवा हे विषय हंगा सोंड सोडी हाव हंग कसले कुलेलेल गोतसवे मानतू तू तिगले उत्तर ऐकले नवे मका मस्त बेजारदल्ले ते तशी नाही गो अम्मा हावत हंगा क्लियर कर नी मंडलरी ती आणि दुसरी घराक पुरा वचून सांगता तिगेल काम त्यांची मस्त पुरा असेल कितापती केला तिने ताजी खातीर क्लियर केला मा मानतू ऍक्च्युअल मॅटर दुसरे असं मानतू कसं ना मग त्या विषयू सांग मक्का ती सुंदरी मेगे लगी पैसे दुड्डू निमगिली हाव स्टुडंट मग लगी ना मिळाले तकाची ती अशी पुरा ड्रामा करतस तिथलेची म्हणतो अय्यो होई गो सुंदरी अनिके तुगल बुद्धी सोणी नवे तू कम्मी कामा दवर गित्तिले चढदल गो पुरगो आदुकून तू कामा येऊचे नक हंगा मम्मा तशी मात्र कोर न करती मम्मा हाव कंचे पट्टी संगरी मम्मा असं मम्मा हाव तुमगेल घराविषयी सांगचे नच्चसिले तुम्ही तिथले वत्ताय केल म्हण सांगिले ना मम्मा माका कामा दुकून कान घाल नकत मम्मा मिगेल जीवन कष्ट दत्त मम्मा हाव कसे की चूकी विलेलरी सोंड सोडत मम्मा विषय आज नाही पाय तुमका कळत मम्मा
तुगल हे नाटक पुरा बंद कर गो. आज तुकून तू कामा येऊच नक मला येऊच नका तिथल्यांची. आणि केदने तुगल तोंड दाखव नका. ते पाप छरडा वैरी असल होड आपदन घालत मो. हा पळेल वरी उलयता. तू की मिगेल गो मिगेले तुक नमगल पळे. तू एक दोन कितापती केलावे प्रति एकक तुका क्षमसूनु आणि की काम दवर घेतला पळे त्या मिगेल चुकी नाक गो. आज तुकून तुक हे घराचे ऋण तिरवाल म्हणल्याक आणि केदने हंगो येऊ नका. आमका नका सोडी नका. अयो मामा तेश कर नका ती मामा. साधना ही सुंदरी कितले दिवस हंग काम केली म्हणून लाक दी गो. हांव गेले दुड्डू पुरा चुकता करून हिक कामा दुखून कान घालता. फाय दुखून दुसऱ्या कामाच्या दवर घेवया. 2 दीस जायतली हांवांची घरा काम करता. तीन आणि हंग येऊची नका. कसन काम केली गो तुसवे ती. कशी सुंदरी कशी असिला मिगेले ड्रामा. तू व मिगेला वैरी सांगता. हाव तुका फर्स्ट वार्निंग दिलेल नवे. आता पळे असं गोम्मा असं. आज तू जैसू नशा पुरो मुखार तू पश्चाताप भोगता. सांग सांगला राहायची कालन तू कोणाक कान्ना वचना मना वचना अनुभवशील मगिरी कळता. हे सुंदरी कसने तीन संगील सत्ती की फट्टी म्हणून कळत गोम्मा. मका फ्युचर नका. हाव प्रेझेंट मात्र पळो छे. हाव आता हॅपी अस. दॅट्स ऑल. फ्युचर मका नका. मागिरी पळयता. मगे लगी एज्युकेशन अस. मिगेले अन्न लगी मनी अस. हानी मका कसने वरी ना. वरी अशे पुरा तुका हाव वार्निंग दिले. तू ऐकनी. आता तू हंग दुकुनु भायरी. पळा येती सत्ती उल्लोच्या गेल्यारी मका कशी उलटा राबले म्हणून हाका दिसता. मस्त जन सत्ती गोत असल्यारी गोत नातलावरी नुत असता ती आमकसे लेक म्हणून. हांवें तशी नुतच का आसिले. हांव चिकी अधिक प्रसंग केली की म्हणून तेचे लियल भविष्य वायट दवचे नज्ज म्हणजे क मातेन तू. असो कसं करू देता. मिगेल काम गेले असो एक कडे काम मिळता दलरी ते चलियल भविष्य. हां वाईट देत म्हण हाव कसले लेक्का नवे ना. चांग दवच्या पुरो वय्या बा सकडानी चांग रीती रसका. हाव अनुभवशील दुःख कोणाक येऊचे नज्ज. असो तंगतंगेल जीवन तंगतंगेले. मिगेल जीवन कसं म्हण हाव पळोवंक घेऊ का नवे. हाव कोणाकय वाईट हारायसी नी. वाईट दत कितकी म्हण सांगून पुढे विषय कळयले. मिगेल कर्तव्य काम पुरा हाव केला. आणि हाव हाजे बग्गे आलोचन करचे नज्ज. मुखारच पुरा देवाक सोडलेले नवे.